ଅଛି ବାଳ ଝିଅ ଆରେ ବାଳ ଅଛି ସବୁ बोले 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 करूचे मो बाळ बेपार बाळ किले दिले जाऊचे 5000 लो मा नुखुरा बाळ तेलिया बाळ मेंदुला बाळ रुपी बाळ उपुळे बाळ झियो छिड़ा लुगे की जा बाळ दिले ले जा ना मोर से बाळ झड़ेनी बाळ किलो को 5000 5000 बाबा हमको गोटाए बाळ दरकार गुण गए केजी कोन दरकार ये मा गुटाई पीसी बाळ दोनु गोटी बाळ मोर से मजा करछ ना कोन तू पेन बाळ रे पड़ी दे गुटाई वाला को 1000 टका बाळ गोटे 1000 अच्छा भाई ना बाळ गोटा के जदी 1000